श्री गणेशाय नमः विनवीशिष्य नामांकित सिद्धयोगी या ते पुसत कथा विस्तारत निरोपावेदातारा सिद्धमणे ऐकबाला अगम्य लीला तोच विप्रे प्रकटकेला जेणे महिषी दुभिली तयाग्रामी येरे दिवसी मृत्तिका वहावयासी मागो आले तया महिषीसी द्रव्यदेव द्रव्यदे विप्रमणे तयासी नेदू दुभते महिषीसी दावी तसे सकलिकांसि क्षीर दोनी केली केलिरि विस्मय सकळजन सकलजन भणति वाञ्झ दन्तहिन कालहोति नाकिखण वेसनरज्जु अभिनव नभति गर्भिणी वाञ्झ महिषी वत्सन होता दुभे कैसी, वार्ता फाकली विस्तारेसी कळली तया ग्रामाधिपति विस्मयकरुणि तये वेळि आला अधिपति तया जवळि नी पुसतसे वृत्तांत विप्रमणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसि होईल ईश्वर अवतार नित्य आमुचा येती श्री गुरु भिक्षेसी वरो न भति क्षीर आपण मागितले म्हणता रागावोनी वाक्य त्याचे जाहली विप्रवचन परिसोनी गेला राजा धावोनी सर्व दळ श्रगारोनी आपुले पुत्र कलत्रांसहित लोटांगणे श्री गुरुसी घाली राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी एका भावे क्रोनिया जय जया जी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझा महिमा अपरम्पारु अशक्य नेणो आम्हि मन्दमति मायामोह जगत जगज्योति उद्धरावे आम् अविद्या माया सागरी बुडालो असो घोरदरी विश्वकर्ता तारि तारि मनोनी चरणी लागला विश्वकर्ता तुचि होसि मात्रे सृष्टिरचिसि आम्हा तु दिसतोसि मनुष्यरूपधरोनि वर्णावया तुझा महिमा स्तोत्रकरिता अशक्य आम्हा तू चिरक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु येणे परि श्रीगुरुसि स्तोत्रकरी बहुवसि श्रीगुरुमूर्ति सन्तोषी आश्वासिति तये वेळि सन्तोषो नि श्रीगुरुमूर्ति तया राया ते पुसति आम्ही तापसि असो यति अरण्यवासकरितसो या कारणे आमापासि येणे कवण कारण सांग म्हणती ऐकोनिया गुरुचे वचन राजा विनवी करजोडून तू तारक भक्तजन कायसा। उद्धरावया भक्तजन, अवतरलासी भक्तजना अवतरलासी नारायणा वासना जयसि भक्तजना संतुष्टा वेतेणे परि ऐषि तुझि ब्रीदख्याति वेदपुराणि वाखाणीती भक्तवत्सला श्रीगुरुमूर्ति विनन्ति माझी परिसावि गाणगापुर महास्थान स्वामी करावे पावन नित्यतेथे अनुष्ठान वासकर्णे ग्रामात् मठकरोनि तये स्थानि असावे आम्हा उद्धरोनि मनो लागे श्रीगुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर श्रीगुरुमनि विचारिति प्रगटहोणे आली गति क्वचित् कालयेणे रीति वसणे घडे त्या घडेत्यास्थानी भक्तजन तारणार्थ, अवतार धरिती श्री गुरुनाथ राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तये वेळे ऐसे विचारोनी मानसी, निरोपदेती नराधिपासी जैसी तुझा मानसी भक्ती असे तैसे करी गुरुवचन ऐकोनी संतोषोनी नि मनी, बैसवोनिया सुखासनी समारंभे निघाला नानापरिचि वाद्ये यंत्रे गीतवाद्य मृदङ्गटाल निर्भरे वाजताति मनोहर रामनिखे क्षत्रपताके सि गज तुरङ्गारेसि आपुले पुत्र कलत्रेसि सवे यतिसि घेवोनि वेदघोष द्विजवरि करिताति नाना वाखाणिति बन्दिकारि ब्रीदतया मूर्तिसे येणे परि ग्रामाप्रति श्रीगुरु आले अतिप्रीति अनेक परि आरति घेउनी आले नगर लोक ऐसा समारम्भ थोर करिता झाला नरेश्वर संतोषोनी श्री गुरुवर प्रवेशले नगरात तया ग्राम पश्चिम देशी असे अश्वत्थ उन्नतेसी ओस गृह तया पासी असे एक भयंकर तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक त्याचे भये असे धाक समस्त प्राण्या भय त्या महाक्रूर मनुष्य करी आहार त्याचे भय असे थोर म्हणून गृह ओसतेथे श्रीगुरुमूर्ति तये आलेया श्री भक्तीसी स्वामी माते तारियेसी घोरान्धारि बुडालो तुझा दर्शनमात्रे सि नासलि पापे पूर्वार्जितेसी तू कृपाळू सर्वांसी उद्धरावे आपणाते कृपाळू ते, ते श्रीगुरु मस्तकी ठेविति करू मनुष्य रूपे होवोनी येरू लोळतसे चरण कमळी श्री गुरु सांगती तयासी त्वरित जावे संगमासी स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नाही तुझ गुरुवचन ऐकोन राक्षस करी संगमी स्नान कलेवरा सोडू न जाण मुक्त जाहला तत्क्षणी विस्मय करिती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक हरि अजपिनाक हाची सत्य मानिजे श्रीगुरुराहिले तयास्थानि मठकेलाशृङ्गारोणि नराधीपशिरोमणि भक्तिभावे पूजितसे भक्तिभावे नरेश्वर पूजा अर्पि अपरम्पार परोपरि वाद्यगजर गीतवाद्ये मन्त्रेऽसि श्रीगुरुनित्यसंगमासि जातिनित्य अनुष्ठानासि नराधीशभक्तिसि सैन्यासहित आपणजाय एकाद्या समये श्रीगुरुसि वैसविति आपुल्या आन्दोलिकेसि सर्वदलसैन्येसि घेवो निजाय वनान्तरा गुरु पर्येसि मठासी मठासि सैन्यासहित नमन नमनकरी नराधिप भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ति भक्ताधीन आपण असति जैसा सन्तोष त्याचा चित्ति तेणे परि रहाटति होय नित्य ऐकति समस्त प्रगट झाले लोकात ग्रामांतरी सकळजनी कुमसी म्हणिजे ग्रामासी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नामेसी तीन वेद जाणतसे असे मानस पूजा नित्य करी सदा ध्यायी नरहरी त्याने ऐकले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती ऐकता त्याची चरित्रलीला मनी म्हणे दाम्भिक कळा हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणून निंदा आरंभिली ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत यतीश्वर निंदा आपुली करीत म्हणून ओळखिले मनात सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अपूर्व असे कथा मन करोनी निर्मळता चित्ते परिसतु। म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार ऐकता होय मनोहर सकाळा भीष्ट पाविजे इति श्रीगुरुचरित्र गाणगापुरी पवित्र ब्रह्मराक्षसा परत्र निजमोक्षदीधला इति श्रीगुरुचरित्र परम कथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे राक्षसमुक्तकरणम् नाम त्रयोविंशोऽध्यायः श्रीगुरुदत्तात्रेयार्पितमस्तु श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्